नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन एपिसोडमध्ये. खूप छान सूर्यप्रकाश पडलेला आहे, सनी मॉर्निंग आहे आजची आणि आपण जात आहोत आज फ्लेचर वाईल्डलाईफ पार्क येथे, जे ऑटोवामध्ये कार्ल्टन युनिव्हर्सिटीच्या बाजूला आहे. चला बघूया तिकडे आपल्याला काय काय बघायला भेटतो आणि काय काय अनुभव येतो ते. लेट्स गो. आपण आता आहोत कार्ल्टन युनिव्हर्सिटीच्या बाहेर रिडो कनालच्या बाजूने आणि तुम्ही बघू शकता मला माझं सिंहासन मिळालेलं आहे. आपण आहोत रिडो कनालच्या बाजूला, पलीकडे आहे युनिव्हर्सिटी, कार्ल्टन युनिव्हर्सिटी.
Let's get lost in the jungle. आता आपण निघालो आहोत बटरफ्लाय पाथकडे. तिकडे ॲग्रिकल्चरल लँड पण आहे, म्हणजे प्रोजेक्ट स्वरूपावर ते तिथे शेती करतात आणि तिथेच बटरफ्लाय गार्डन पण आहे. चला बघूया. हा आहे ॲम्फिबियन पॉन्ड. इथे विविध पक्षी तर बघायला भेटतीलच, मात्र ॲम्फिबियन्स जे उभयचर वर्गीय प्राणी असतात ते सुद्धा इथे बघायला भेटते. फक्त महत्त्वाची गोष्ट अशी असते की तुम्ही शांतपणे पेशंटली तिथे बसले पाहिजे. जर तुमच्यामध्ये तेवढा पेशन्स आहे तर निश्चित तुम्हाला विविध प्राणी पक्षी दिसू शकतात. पक्ष्यांचा आवाज तर तुम्हाला येतच असेल. तर असा होता आजचा आपला दिवस फ्लेचर वाईल्ड लाईफ गार्डनमध्ये. कसा वाटला तुम्हाला? माझ्यासोबत चालून वेगवेगळे विविध पक्षी प्राणी बघून कसं वाटलं हे नक्की कळवा. आणि पुन्हा एका नवीन ट्रेलवर आपण जायला तयार राहा. चला भेटूया पुन्हा एकदा. बाय बाय.